सुमार 4 दीस पयलीं अष्टमीच्या फेरयेचे अर्ज दिवपाचो महापालिकेंतलो गोंधळ शुक्रारा सुद्धा चालूच आसलो। ब्रेस्तारा पणजीचो आमदार बाबूश मोन्सेरात हांणी महापालिकेक भेट दिवन दखल घेतल्या उपरांत शुक्रारा पालिकेन अर्ज दिवपाची पुराय प्रक्रिया परत सुरू केली। हाकाच लागून शुक्रारा अर्ज भरपाक विक्रेत्यांनी बरीच गर्दी केली। स्टीम सोलरचे इश्यू धांवला ते पयले ते फॉर्म इश्यू केले देर वॉज सम कन्फ्युजन इंस्टेड ऑफ ऑक्युपाइंग 2 meters आम्ही ते दिले ते क्रॉस एंड 270 एज अ रिजल्ट ऑफ विच ते फुडें गेले आणि एरिया वॉज एनक्रोच मोर ऑफ एनक्रोच प्लस ते केम फर्दर ब्लॉकिंग पेडेस्ट्रियन्स फ्रॉम वॉकिंग सो वी हॅव टू पुट रेग्युलराइज इट मागीर वन पर्सन हॅज टेकन 6-7 फॉर्म्स सी सोल्ड इट टू for higher price to other vendors. It is actually mess केले ते. Okay. आणि ते fights सुरू झाले तिला between the vendors. So we had to intervene and to stop to streamline everything. Now Honorable MLA also assisted us. He said that we have to redo and do it properly in a proper systematic manner. त्याला म्हणून मी ते पॉलिसी फॉर्म मी कॅन्सल केले आणि ते पैसे किती ते रिफंड दिता त्यांना फुल रिफंड आणि फ्रेश फॉर्म आतापर्यंत केले सो आता आज डिस्ट्रीब्युशन स्टार्ट झाली total number of stalls are totally 450 stalls. Fees are the same, 200 for form and 62 square meter. The same. सो आता ही परती फॉर्माल